नमस्कार मित्रांनो, आम्ही सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, पहिल्यांदाच आपण मुंबई गोवा हायवे हा पूर्ण 400 किलोमीटरचा रस्ता कव्हर करतो आहे, तरळे टू मुंबई। तर इथून मुंबई आता आहे 343 किलोमीटर। आम्ही आलो आहे तरळ्यावरून, तर मी आणि सर्वेश मुंबईला चाललो आहे, खास आमच्या सबस्क्रायबर्ससाठी, कारण त्यांची रिक्वेस्ट होती की मुंबई गोवा हायवेची पूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवा, सध्याची कंडिशन काय आहे ती, यासाठी खास आम्ही मुंबईला चाललो आहे। तर यासाठी आम्ही वेगवेगळे टप्पे बनवले, तर त्यामधील हा एक टप्पा आहे हातखंबा टू संगमेश्वर। तर आमचे मागचे देखील व्हिडिओ बनवा, तरळे टू बघा तुम्ही, तरळे टू खारेपाटण, खारेपाटण टू राजापूर। तर आता आपण चालू आहे हातखंबा ते संगमेश्वर, इथून 30 किलोमीटर आहे संगमेश्वर। या ठिकाणी तरी आपण बघू शकता की रस्त्याचं काम कोणत्याच प्रकारे चालू नाही झालेलं आहे। हा जुना मुंबई गोवा हायवेच आहे आणि त्याची रोडचं काम चालू झालेलं नव्हतं, तरी देखील रस्त्याची कंडिशन उत्तम होती। या ठिकाणी देखील चालू झालेलं नाही आहे काम, तरी देखील जुन्या मुंबई गोवा हायवेची परिस्थिती अतिशय उत्तम आहे। बाजूला हॉटेल आहे, त्यातून थांबला। आम्ही आता हातखंब्यावरून निघालोय। आता निवळी फाट्याजवळ, या ठिकाणाहून भोके वगैरे रेल्वे स्टेशन इकडे जाण्याचा रस्ता आहे, करबुडे वगैरे बोगदा आहे या ठिकाणी। पुढे निवळी म्हणजे कोकण निवळी निवळी फाट्यात होतो, निवळी फाट्याचं निवळी गाव त्याचं, निवळी गाव निवळी फाटा, इथून आतमध्ये काहीतरी निवळी असणार। कोकणकर अविनाश आलो आता निवळी फाट्याजवळ। या ठिकाणून गणपतीपुळे, मार्लेश्वर, जयगड किल्ला वगैरे जाण्यासाठी रस्ता आहे। हॉटेल गोकुळ, स्पेशलिटी इन सी फूड। या ठिकाणी तर कोणतंच काम चालू झालेलं नाही, अरे होणार कधी यांची कामं? काय माहिती मग आणि बोलतात 2021 का 22 पर्यंत मुंबई गोवा हायवे पूर्ण करणार। काय पूर्ण करणार? दगड आणि धोंडे टाकून
गाडी. कुंदामध्ये. हो, पहाटेचे बसेस असते इकडे थांबतात. हां. कारण मी 3-4 वेळा इकडे थांबलेलो असं आहे. या ठिकाणी मागे वृंदावन हॉटेल होतं. जर तुम्ही पहाटे येत असाल, म्हणजे तुम्ही जर ट्रॅव्हल्सने येत असाल तर पहाटे 3 वाजता वगैरे या ठिकाणी सर्व बसेस थांबतात एक चहा वगैरे पिण्यासाठी. हॉटेल ग्रीन पार्क. बरं. आणि आम्ही इथं या ठिकाणी जॉब थांबलेलो. या ठिकाणी चिकन मसाला त्यावेळी म्हणजे काका कॉलेज घेऊन येलेले ना, त्यावेळी इकडे चिकन मसाला खाल्लेलो 2:30 वाजता. सकाळी महाडवरून निघालेलो. आणि आणखी कोणाचा तरी ब्लॉग बघलेला आहे त्याच्यात पण हे हॉटेल होतं का? ग्रीन काय लोकेशनमुळे लक्षात गेलं. हां. हो, म्हणजे चव पण चांगली होती. इकडे कटिंग वगैरे केलेली. हां, या साईडला कटिंग वगैरे केलेलं आहे. म्हणजे लास्ट इयरचं कटिंग केलेलं आहे, या वर्षीचं नाही. म्हणजे आता लेटेस्ट नाही, या बिफोर मान्सून कटिंग केलेलं आहे. अजून इकडे काम चालू करायचं आहे या टप्प्यातलं. हातखंबा ते संगमेश्वर. किलोमीटर कुडाळमधून लागलं का? घराकडनं 150 ते 150 किलोमीटर सर्वेश आलाय वर्धेवरून. वर्धे कुडाळ. कोगचे, आपण कोगचे गावात होतो. कोगचे. अरे निवडी इकडे आतमध्ये आहे. निवडी गाव इकडे आतमध्ये आहे. तो निवडी फाटा म्हणून, पण ऍक्च्युली प्रॉपर निवडी गाव इकडे आहे. लोकेशन मध्ये दाखवतात. तर या ठिकाणी मागच्या वर्षीच कटिंग वगैरे करून ठेवलेलं आहे आणि रस्त्याची हाईट देखील इकडे वाढवत आहे. बाकी सध्या ट्रॅफिक चालू आहे इथे आपला जुन्या मुंबई गोवा हायवेवरूनच. आता आपण बघूया संगमेश्वर पर्यंत रस्त्याची कंडिशन कोणत्या प्रकारे आहे ती. कटिंग केलेलं आहे, पण ते लास्ट इयरचं आहे. या वर्षी काहीच नाही. म्हणजे अजून 3 ते 4 वर्ष तरी काम होणार नाही वाटतं आपल्या इकडचं. कमीत कमी तरी 3 वर्ष होती. जर त्याच्यामध्ये काय कुठली मोठी टीम जर आणून काहीतरी केलं नाही तर तरी पण देखील नाही वाटत. दुसरी गोष्ट, आता त्या बाजून जो टोल घेतले हां तो तर घेतलेच ना. हो, ते आता टप्पे चालू केले की नुकसान. ते टोल देवा ते देवा प्लस या, आणि इकडे काम चालू केलं नाही की इकडून कंटाळू म्हणजे ड्रायव्हिंग करू. पूर्ण सगळं जाम करतले हे मोठे मोठे कंटेनर.
आहे बाव नदी आहे, बाव नदी. या ठिकाणी पण माझ्या मते मोठंच ब्रिज होणार. सर्वेश हे यू टर्न काढणार हे काय हा आणि इकडून डायरेक्ट ब्रिज जा, कारण आता मॅप मध्ये पूर्ण यू टर्न दाखवता. या ठिकाणी देखील मला वाटतं राजापूर सारखा एक मोठा ब्रिज होईल, पण राजापूर एवढ्या हाईटचा नाही होणार. राजापूरच्या ब्रिजची हाईट तर अतिशय उंचच आहे, जे आपल्या मुंबई गोवा हायवेवरील तरी. मार्लेश्वरला जायला रस्ता आहे. कर्णेश्वर मंदिर कसबा, डेरवन, शिवसृष्टी. तर ही आहे बाव नदी. इथून टाकले पिलर्स वगैरे चालू आहेत. ठिकाणी एवढं मोठा ब्रिज नाही होणार राजापूर सारखा. या ठिकाणाहून मार्लेश्वरला जायला रस्ता आहे. 41 किलोमीटर दाखवते मार्लेश्वर. भाटी चौपाटीला पण जायला रस्ता आहे. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण शाखा तळेकाटे. आपण तळेकाटे गावात आहोत. इकडे हे जुने स्ट्रिप्स मारून ठेवले आहेत, त्यामुळे तिथे जरा गाडी आदळत होती. चे 2 पार्ट करावे लागणार आपल्याला ते. समजलं सर्वेश? मित्रांनो, हातखंबा ते संगमेश्वर हा व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे शक्यतो आम्ही 2 पार्ट करू, पण आम्हाला कोणताही भाग स्किप करायचा नाही. आम्ही कोणताही भाग कट करणार नाही आहोत. पूर्ण मुंबई गोवा हायवेचं शूट घेणार आहोत. यासाठी आम्ही खास 2 दिवस राखीव ठेवलेले आहे. आहे. एका साईडला नदी आहे आणि एका साईडने रोड आहे. रस्ता देखील चांगला आहे मस्तपैकी. माझ्या मते छोटे छोटे पॅचवर केलेले आहेत. लास्ट टाइम आम्ही जेव्हा मुंबई गोवा हायवेने आलो तेव्हा इकडे भरपूर खड्डे होते, त्यावेळी आम्ही वॅगनर घेऊन आलेलो. आता हे पॅचेस वगैरे केलेले आहेत, त्यामुळे रस्ता ओके आहे ड्रायव्हिंगसाठी. सेंटर भरतो आणि आपण 16-17 मिनिटाचं होतं. 3 किलोमीटर उतरान जाऊया. हे असंच आता पुढे. आणि कोणत्याच प्रकारे काम नाही चालू झालं आहे, तशीच कंडिशन आहे. पण हा जुना मुंबई गोवा हायवे मात्र मस्त आहे. एकदा आम्ही गणपतीमध्ये या ठिकाणाहून आलेलो. अक्षरशः खड्डे होते, खड्डे.
गाडी चालवायला अतिशय कंटाळा आलेला. त्यामध्ये गणपती म्हटलं की माहिती की पूर्ण सगळं सामान वगैरे आणि माणसं पण असतात गाडीमध्ये. मॅच मारलेले पॅच मारलेले तो. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. कारण हातखंबा ते संगमेश्वर अंतर जास्त असल्यामुळे आणि जरा थोडंसं ट्रॅफिक मिळाल्यामुळे आम्ही याचे 2 भाग करतोय. तर याचा इथून पुढचा भाग देखील नक्की बघा. तर आता आपण आलो आहे तळेकाटे गावात. तर आता तळेकाटे टू संगमेश्वर हा देखील व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.